मराठी भाषेवर प्रेम करणाऱ्या सगळ्यांसाठीच आपली हक्काची यूट्यूब वाहिनी म्हणजेच आपली सोशल वाहिनी मित्रांनो आणि मैत्रिणींनो न चुकता आसोवाला सबस्क्राइब करा आणि कोपऱ्यातलं बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा आसोवा म्हणजे आपली सोशल वाहिनी। नमस्कार, मी विनोद गायकर आपणा सर्वांचं स्वागत करतोय आसोवाच्या फूडचं ठिकाणच्या नवीन भागामध्ये। खरं तर हे फूडचं ठिकाण नाही आहे, हे फूडचं ट्रक आहे। आपण आलोय महाराज पावभाजी अँड फास्ट फूड कॉर्नर। इथे अप्रतिम पावभाजी मिळते आणि पापड चुरा म्हणून आहे तोही प्रकार फार छान मिळतो। सुप्रिया ताई, अरे विनोद, अरे तू इथे कशी काय? मी इथे म्हणजे पावभाजी। पावभाजी हा, इथे फार छान पावभाजी मिळते। तो मुलगा आहे ना, तो अप्रतिम हे सगळं बनवतो। मला माहितीच नाही इथे छान पावभाजी मिळते। तो मुलगा जो आहे, तो मुलगा आहे ना, तो अप्रतिम बनवतो। मला बऱ्याच जणांनी सजेशन दिलंय की तिकडे जा, त्या पोराला भेट, तो अप्रतिम बनवतो। अप्रतिम बनवतो हे त्याच्या आईलाच सांगतोस तू? आईला म्हणजे मला। तो मुलगा माझा आहे। तो मुलगा तुझा आहे? समीर ने हे मला सांगितलं नाहीये। म्हणजे हा फूड ट्रक माझा आहे। क्या बात आहे। तर हा फूड ट्रक सुप्रिया ताईचा आहे आणि आता मग काय या एपिसोड मध्ये मजाच येणार आहे। तर आता आपण एपिसोड सुरू करूया, फार बोलूया नको। या फूडचं ठिकाण म्हणजेच फूडचं ट्रक महाराज। या या पहा। आता आपण मुलाचं कौतुक कोण करणार, तर आईशिवाय दुसरा पर्याय आहे का? तर या गाडीचा शेफ त्याला आपण बोलूया। पण मी तुला सांगते की आई मुलाचं कौतुक करतेच, बरोबर। पण कसं, जर चव चांगली नसेल तर धपाटे पण घाल। सो मी इकडचं खाल्लंय आणि इकडची चव मला माहिती आहे, किंवा आता माझ्या बाकीचे लोक खूप येऊन गेले, त्यांनी सांगितलंय, तर त्याच्यामुळे मी रेकमेंड करेन की तुम्ही महाराजला या, मिहीरला भेटा, म्हणजे इकडची चव तुम्हाला कळेल। आणि काय वेगळेपण आहे ना, ते मला असं वाटतं तुला मिहीरच जास्त। हा तेच मी म्हणतो, मिहीरला बोलू। ये मिहीर, ये बात मिहीर, स्वागत आहे तुझं फूडचं ठिकाण आसोवामध्ये। काय स्पेशालिटी आणि ही म्हणजे ही कन्सेप्ट कशी काय आली डोक्यात की आपण हे फूडचं ट्रक सुरू करूया? बेसिकली फूड ट्रकची कॉन्सेप्ट मी US कामाला होतो 1.5 वर्ष। तर तिकडे असताना मी फूड ट्रक्स, फूड कल्चर, फूड ट्रक्सचा कल्चर हे तिकडे खूप होतं, बरोबर। आणि इकडनं जाताना आपल्या इकडे पण मुंबईमध्ये बरेच फूड ट्रक आहेत, म्हणजे गेले 7-8 वर्षांपासून रनिंग फूड ट्रक्स आहेत, बट प्रॉपर कॉन्सेप्ट वाईज किंवा प्रॉपर एक क्यूझिनला घेऊन फूड ट्रक नव्हतं। त्यामुळे मग आल्यानंतर मी आणि माझा पार्टनर आहे, तर मग आम्ही दोघांनी बसून प्लॅनिंग केलं की बाबा आपल्या मुंबईची स्टाईलची जी चव आहे, जी ऑथेंटिक, जे मुंबईकरांना आवडतं, ते आपण जरा ठाण्यामध्ये लोकांपर्यंत, एक आमचे दोन गोष्टी एकदम फर्स्ट ठरलेल्या की एक तर अफोर्डेबल आणि गुड क्वालिटी। वा, म्हणजे कुठल्याही एज ग्रुपची लोक येऊन खाऊ शकतात आणि सगळ्यांना अफोर्डेबल आहे, कुठल्याही क्लासची लोक येऊन खाऊ शकतात। करेक्ट। आणि फिलिंग, म्हणजे आपण पैसे देतोय पण पोटच भरत नाही तसं नको। त्यामुळे इकडे बेसिकली आमचं ते होतं की कॉलेज गोईंग स्टुडंट, मग अडल्ट, जे सगळ्या कॅटेगरीचे लोक, एक इझी ऑन पॉकेट असं आमचं एक हे होतं त्याच्यामध्ये। हे पदार्थ कसे निवडलेस तू? पावभाजी असं होतं की इकडे बरेच ठिकाणी पावभाजी मिळते, की ऑलमोस्ट सगळ्या रेस्टॉरंटमध्ये पावभाजी मिळते, बरोबर, गाडीवरतीही मिळते, पण त्या दोघांच्या मधलं एक जे बोलतात ना की एक स्टँडर्ड, की आता जर लोकांना रेस्टॉरंटमध्ये जाऊन खायचंय तर 170, 180, 190 डिपेंड की काय टाईपचं रेस्टॉरंट आहे, बरोबर, मग ते 190+ पावभाजी जर आपण गाडीवरती खाल्ली तर 70-80 रुपयात पण मिळते, बरोबर। पण मग त्याच्यामध्ये ते क्वालिटीचे इन्ग्रेडियंट आहेत का? मग आम्ही बोललो की आपण सेंटरमध्ये कुठेतरी भेटू आणि मग त्याच्यावरती आपण वर्कआउट करू की आपण चांगले इन्ग्रेडियंट्स बट ॲट अ अफोर्डेबल प्राईस। त्यामुळे मग आम्ही त्याच्यानंतर R&D चालू केलं, मग इन्ग्रेडियंट्स काय वापरू शकतो, त्यामुळे मग त्याच्यानंतर थोडं वर्क करत हे हेल्दी काहीतरी परत द्यावं, कारण काय मुलं नॉर्मली पावभाजी म्हटल्यावर मुलांना आवडतो, पण आपली स्पेशालिटी हरियाली पावभाजी, तर त्याने हरियाली पावभाजी पालकापासून बनवलेली,
अरे वा, त्याच्यामुळे मुलांना मोस्टली आई वडील मुलांना खायला घेऊन येतात कारण मुलं पालक खात नाही, तर मग पावभाजी खा, पण त्यांना कुठे माहिती आहे की त्याच्यामध्ये पालक इतकी वर्ष ओरडतात की हेल्दी खा, तशी एक पालक मुलाबद्दल सांगते. पण हे फार आहे, पालक पावभाजी हा प्रकार ताईने सजेस्ट केला की तुझ्या डोक्यात तुला? नाही, अच्छा, म्हणजे माझं डोक्यात होता बट त्याच्या पाठीमागे बनवण्याचं मसाला वगैरे सगळे ते माझे शेफचं त्याच्यामध्ये, त्यामुळे सगळं म्हणजे बेसिकली मी बेस देतो आणि फिनिश प्रोडक्ट ते लोक बनवतात. पण हे अप्रतिम आहे, हेल्दी, परत एक तर स्वच्छ छान, आणि तू म्हणतो तसं की परवडेबल, सगळ्यात महत्वाचं की ते परवडायला पाहिजे. आणि कुठलेच पदार्थ आपले तेलामध्ये बनवत नाही, सगळं आपल्याकडे बटर मध्येच बनत. अच्छा, हा, म्हणजे कुठलेच आपण पदार्थ तेलात करत नाही, त्यामुळे ती एक चव मेंटेन राहते. म्हणजे मी त्याला तेव्हाच म्हटलं होतं की ही तुझी आवड आहे म्हणून तू करतोयस, पण शेवटी लोकांचं हेल्थ, लोकांची तब्येत सांभाळणं हे आपलं जास्त काम आहे. त्यामुळे आपल्याला समजा असं वाटलं की मला आठाने फायदा होतोय तर मला चालेल, तू आठाने नको, आपल्याला चाराने फायदा झाला. हे मी का म्हणतो, मी मध्येच थांबवलं, मला आता इतकं भरून आलंय होणार असून. मी यागरचीच्या वेळी ताई आमचे लाड करायची, घरून खाणं आणि हे खा हे खाऊ नको, अगदी आम्ही ताई म्हणतो पण तिने आई सारखं सांभाळलेलं आहे. आणि किती महत्वाचं आहे म्हणत आई की पैसे कमवणं हे आलंच, पण बाबा हे करशील तर ते नीट कर, आणि ते फार महत्वाचं आहे. अजून काय स्पेशालिटी आहे म्हणजे पालक? हरियाली तर आपल्याकडे आहे, त्याच्यानंतर आपण पापड चुरी करतो, एक राजस्थानी स्टाईल स्नॅक आयटम बोलू शकतो आपण. त्याच्यामध्ये मग आपण व्हरायटी काढली की चीज पापड चुरी, मसाला पापड चुरी, मसाला चीज आहे, मग आपल्याकडे मसाला पाव आहेत, त्याच्यामध्ये आपल्याकडे हरियाली आहे, पनीर आहे, त्यामुळे मग मसाला पाव झाले, तवा पुलाव आहेत. अरे वा, आणि आता अजून एक दोन तीन आयटम्स अजून मेन्यू वरती ऍड होणार आहेत. आणि जरा बंबई या स्टाईल किंवा बंबई असं चटपटीत ना, ते कधीतरी असं वाटते आपल्याला की रोज वरण भात खातो, रोज पोळी भाजी खातो, काहीतरी जरा असं चटपटीत पाहिजे, पण किशाला परवडणार पण पाहिजे. तर मग मी त्याला म्हणलं की तसं कर, म्हणजे मी सुद्धा आता जेव्हा हॉटेलमध्ये जाते तेव्हा खूप असं बिल होणार असेल तर आपण पण विचार करतो, नाही जरा हे कमी करू, नॅचरली मिडल क्लास लोक आहोत आपण, काय रोज हॉटेलमध्ये जात नाही. पण माझ्याकडे आता सातत्याने येणारी माणसं आहेत की ज्यांना आपल्या कुठल्याही प्रॉडक्टचा त्रास झालेला नाही आहे आणि ते परवडते मुळात. सो असं होतं की ठीक आहे, म्हणजे येऊन ते तृप्त होऊन जा. मला असं ना लोक आली आणि त्यांनी खाल्लं आणि असं तृप्त झाले ना की मला ते बघायला खूप आवडतं. चवीने खाणार त्याला महाराज देणार, मला वाटतंय चवीने खाणार विनोद त्याला महाराज तुला देणार. त्याच्यामुळे मला असं वाटतं खूप खूप मेहनत घेतली बिचारेने, तर आता त्याला खाऊ घालते कारण तो एवढा आपल्या फुटरकवर आलाय आणि न खाता जाणार असं कसं होईल ना. तर मग आता तुझ्यासाठी स्पेशल आपण महाराजला सांगूया की आपण हरियाली पावभाजी खायला घालूया. हरियाली पालक पासून बनते, या या तुम्ही बघा कशी बनते ते. फक्त आई वडिलांना सांगते की हा व्हिडिओ मुलांना दाखवू नका, नाही तर त्यांना कळेल की त्यात पालक आहे. तुम्ही गपचूप घेऊन या त्यांना. ओके, चला हरियाली पावभाजी खाऊया. हे आता आपण सगळ्यात पहिलं टेस्ट करू मसाला पापड चुरी. अच्छा, ही आपली मसाला पापड चुरी आहे. आणि सेकंड डिश आहे आपल्याकडे जी आपली स्पेशालिटी आहे, हरियाली पावभाजी. ये बात, हरियाली पावभाजी हे इतकं कमाल आहे, याचा रंग इतका कमाल आलेला आहे आणि अप्रतिम दिसतंय हे. ह्याच्यात सगळ्यात मेन स्पेशालिटी आपली हे आहे की आपण कुठलंच फूड कलर नाही वापरत, त्यामुळे जर आत्ता तुम्ही बघितलं तर इकडे खालती लाईट ग्रीन आहे आणि वरती हे ब्लॅक झालंय. हे जर मी फूड कलर वापरला असतं तर हे एकदम ब्राईट ग्रीन असतं. ह्याच्यात आपण फक्त आणि फक्त पालकची प्युरे जी आपण बॉईल करून करतो, त्याच्यामुळे हे वरती ऑक्सिडायझेशन जे आपण बोलतो हे त्याच्यामुळे. जर मी कलर वापरला असता तर हा ह्याच्यापेक्षा ब्राईट ग्रीन असतं. वा वा वा, म्हणजे तू मगाशी म्हटल्याप्रमाणे नो कलर, सोडा नाही, काहीच नाही. आणि म्हणूनच इतके वेगवेगळी लोक तुझ्याकडे खायला येतात. मगाशी तू म्हणालास की कोणीतरी गरोदर असताना डोहाळे पुरवायला महाराज उपयोगी पडलेले आहे. पूर्ण 9 महिने म्हणजे त्यांची आठवड्यातून एकदा व्हिजिट असायची, आठवड्याला ते दर आठवड्याला यायचे आणि ते कंटिन्यू 9 महिने आले. आणि तिचे मिस्टर असं म्हणाले होते की रस्त्यावर आहे, फूड ट्रक आहे, सो तुला गरोदर पण त्रास झाला तर परत
तर ती म्हणाली की नाही पण त्याचा वास असा इतका टेम्पटिंग आहे, तर एकदा खाऊन बघूया, त्रास झाला तर मग नको खाऊया. तर मग ती म्हणाली की खाते, आणि मग नंतर मात्र प्रत्येक आठवड्याला ती येऊन तवा पुलाव आणि पावभाजी. बोलत नाही मी आता, टेस्ट करतोच. पहिला घास तुम्हाला हरियाली पावभाजी. आहा, हे अप्रतिम आहे आणि खरंच ताई हे सुपर आहे, हे सुपर आहे मीठ. कारण की पालक जे तू म्हणतो ना, अशी पालकची प्युरी एकदम, पण ते एकदम असं पालक पालक लागत नाही. बिकॉज आपण त्याच्यावरती हे जे रेड आहे हे आपण गार्लिक पेस्ट पूर्ण ब्राऊन करून त्याचा तडका देतो, की जे लोक बोलतात की एक पालकाची आफ्टर टेस्ट येते. मी तुला तेच म्हणणार होतो की ते पावभाजीचा फील आहे त्याच्यात, आणि हे ताई म्हणाली तसं पौष्टिक आहे, हे कमाल आहे. प्लस याच्यामध्ये आपण जेवढं पण बटाटे असो, कांदा असो, जे पण मार्केटमध्ये आपण बल्कनी जे घेतो, ह्याच्यामध्ये आपण कुठल्याही क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज न करून कुठलाही दोन नंबरचा माल नाही टाकत. त्यामुळे बटाटे मला मार्केटमध्ये 4-5-6 रुपये किलोनी पण मिळू शकतात, पण आपण प्रॉपर चांगली A1 क्वालिटी कांदे आणि बटाटे आपण त्याच क्वालिटीचे वापरतो. आता हे आहे पापड चुरी, जवळ आहे तुम्हाला दाखवतो. मसाला पापड चुरी, मसाला पापड चुरी, त्याच्यावर मी असा लिंबू पिळतो. हे अप्रतिम आहे, म्हणजे हे कितीही खाऊ शकतो आपण. ही डिश कशी काय बनली? ही ऍक्च्युली पापड चुरी एक राजस्थानी डिश आहे, म्हणजे राजस्थान मध्ये खूप इझिली दररोज प्रत्येक घरात बनतच असेल, आणि आपल्या इकडे पण मुंबईमध्ये खूप हॉटेल्समध्ये वगैरे मिळते. पण त्याला एक थोडं वेगळं पण, म्हणजे आपण त्याच्यामध्ये मसाला ऍड केलं वरनं, आणि एक बेसिकली त्याला आपण जसं बोलतो की एक वीकेंडसाठी चकणं आयटम, हे मेन आमचं त्याच्यामध्ये होतं. की बरीच लोक माझ्याकडे येतात जे फक्त पापड चुरी खायला येतात, म्हणजे जेवण झालं तर आफ्टर डिनर त्यांच्या डेझर्टमध्ये पापड चुरी खायला येतात. आणि प्रत्येक, म्हणजे माझ्याकडे एक फॅमिली आहे, ती गेले 3-4.5 महिन्यापासून डेली आमच्याकडे डिनर झालं की ते हस्बंड वाईफ आणि त्यांचे मम्मी पप्पा 4 जण येतात. चौघांचे चारही जणांचे वेगळे टेस्ट बड्स आहेत, आणि 4 जणांचे 4 वेगळे ऑर्डर्स असतात, पण पापड चुरी. अच्छा, त्याच्यामध्ये काय काय वेगवेगळे प्रकार आहेत? पापड चुरी मध्ये आपल्याकडे क्लासिक पापड चुरी एक आहे, मग ही एक मसाला पापड चुरी आहे, एक आपल्याकडे चीज पापड चुरी आहे, आणि एक चीज मसाला पापड चुरी आहे. हे फार कमाल आहे, कारण तू म्हणतो जसं की घरातली 4 माणसं येतात, त्यांच्या 4 वेगवेगळ्या चवी आहेत, पण त्या तू जपतोयस, हे अप्रतिम आहे. 4 जणांच्या चवी बोललो तर आपण ऍक्च्युली प्रत्येक माणसाच्या नीडच्या हिशोबाने आपण बनवतो. की म्हणजे माझ्याकडे एकदम लहान मुलं येतात जी बिलकुल पण तिखट खात नाहीत, बरोबर, मग त्यांच्यासाठी आपण वेगळी बनवतो. माझ्याकडे एक कस्टमर आहेत, त्यांच्या म्हणजे त्यांना आता 2-2.5-3 महिना आधी कॅन्सर डिटेक्ट झाला, पण त्यांचं असं आहे की ते पावभाजी खायला आपल्या इकडे येतात, कारण की ते माझ्या डिरेक्टली महाराजला जाऊन सांगतात की बाबा मला माझी जशी हवी तशी बनवून दे. त्यामुळे त्यांना ही अशॉरिटी आहे की आपल्याला इकडे क्वालिटीमध्ये म्हणजे तिखट नाही, तिखट नाही, मसालेदार नाही, पण माइल्ड, पण तोच फ्लेवर आपण त्यांना देतोय. आणि सगळ्यात मोठी गोष्ट की म्हणजे क्वालिटीमध्ये आपण कॉम्प्रोमाइज नाही करत. हे फार महत्वाचं आहे की तू अशा पद्धतीने ते जेवू घालतोयस, मग ताईचा कान मंत्र म्हणा किंवा कान पिळून सांगितलं म्हणा की हे वापर किंवा चांगलं खायला घाल, त्यामुळे लोक येतात. आणि हॉटेलचं एक आहे की आज आलेला जो खाणार आहे, खवय्ये आहे, त्याला आवडलं तर तो दुसऱ्या दिवशी येतो, तो तिसऱ्या दिवशी येतो. पण ताई मला एक प्रश्न आहे, म्हणजे खरं काय ना की ऍक्टरची मुलं ऍक्टर होतात, तर ऍक्टर प्रिपरेशन सोडून याने पावभाजी प्रिपरेशन किंवा हा जेवणाच्या इथे कसा काय वळला? मला याने 8वीत असतानाच सांगितलं होतं की मी हॉटेल मॅनेजमेंट नाही, मी कल्नरी करतो. अच्छा, कल्नरी हा काय प्रकार आहे ते माहितीच नव्हतं. हॉटेल मॅनेजमेंट ऐकलं होतं, कल्नरी हे माहित नव्हतं. कल्नरी म्हणजे आई फक्त शेफ, म्हणजे मला ते हॉटेलमध्ये ते चादरी बिदरी लावा, ते रूम सर्व्हिस, ते नाही सगळं करायचं, मला फक्त बनवायचं. तर तसा एक कोर्स असतो. म्हटलं अच्छा, मग मी म्हटलं आता त्याच्या दृष्टीने तुला पर्सेंटेज काढायचे आहेत, काय करायचं ते तुझं तू कर. आणि खरंच आहे की माझ्या ज्या शेड्यूलमध्ये मी काही याचा अभ्यास वगैरे असा काही घेतला नव्हता, फक्त संस्कृतचा अभ्यास घेतला होता, कारण की ते आपलं आपलं आहे. तर मग आणि त्याने खूप फरक पडला पर्सेंटेज मध्ये, त्याचा त्याने केला
आणि मग नंतर तो म्हणाला मला असं वाटलं की मुलांचं असतं ना, आज इन्स्पेक्टर व्हायचं आहे तर उद्या शिक्षक व्हायचं डॉक्टर व्हायचं असं असूच शकतं. मग दहावी झाल्यानंतर मग तो म्हणाला की आता बारावी झाल्यानंतर मी म्हटलं त्याचं काहीतरी चेंज झालं डोक्यातून गेलं असेल. हा तर तो म्हणाला नाही मी कलरीच करणार. मला ऍक्च्युली ह्याने पायलट व्हावं, त्याच्या पर्सनॅलिटी वाईज वाटलं होतं. पण नंतर माझं असं झालं की नाही त्याची आवड ज्याच्यात ते त्याला करू दे, मला जे आवडते ते त्याने करावं अशी माझी अजिबात इच्छा नाहीये. त्याला जे हवंय ते त्याला करू दे आणि आज आनंद आहे की त्याच्या इच्छेसारखं त्याला सगळं करता येईल. हे फार महत्वाचं आहे पालक म्हणून त्याच्या मागे उभं राहणं. कारण तू तुझ्या आवडीचं फील्ड निवडलंस, तू अभिनय करतेस आणि त्याने त्याच्या आवडीचं करतोय, तुला आनंद मिळतोय का ह्याच्यामध्ये? मध्ये मी एक छान वाक्य वाचलं होतं की छंद म्हणून जे आपण जोपासतो त्याला आपण रोजगार केलाय, म्हणजे आपण किती मोठे आहोत. अगदी आपण असं म्हणतो की हा माझा छंद आहे बाकी मी इन्कम सोर्स वेगळा करणार. सो तसं नाहीये, माझा हा छंद आहे आणि हाच माझा इन्कम सोर्स आहे. सो हे करायला डेअरिंग लागतं. अगदी अगदी अगदी. आणि मी सुप्रिया पाठकचा मुलगा डेअरिंग नाही करणार. हे फार महत्वाचं आहे. मला असं वाटतं की नोकरी म्हणजे आता दुसऱ्याकडे जाऊन पगार मागण्यापेक्षा आपण चार लोकांना पगार देऊया, आपण त्यांना सक्षम करू आणि आपण पण होऊया. आणि याची प्रॉपर जी लिंक आहे गुगल लिंक, गुगल मॅप लिंक, ती आम्ही तुम्हाला कमेंट्स मध्ये देऊच. हा तर आणि मी स्पेशली असोवाचे थँक्स माने आपली सोशल वाहिनी, नावच किती छान आहे ना कॅची. आणि असेच छान छान पदार्थ आता इथे तुम्हाला काही सोसावं लागणार नाही, इथे फक्त यायचंय आणि इथे छान खायचंय प्यायचंय. तर असोवर असे छान युनिक युनिक एपिसोड्स नक्की तुम्हाला पाहायला मिळतील. आणि आता आमचं सुद्धा पुढचं काय आहे काय नाही तर ते तुम्हाला कळण्यासाठी असोवा बघावंच लागणार. आपण म्हणतो ना एक सेलिब्रिटीची हे आहे तर जाऊया असं नसतं, की आमच्या सुद्धा हा असोवाच आहे, म्हणजे आमची सुद्धा ही सुरुवातच आहे. त्यामुळे आता आम्हाला जून मध्ये एक वर्ष होईल, त्यामुळे तुमची सुद्धा प्रेम असेच राहू दे आणि असोवावर सुद्धा राहू. आम्ही तुझे आभार मानायला पाहिजेत, मिहिरचे आभार मानायला पाहिजेत आणि खूप खूप शुभेच्छा. थँक्यू. तू ही नवीन सुरुवात करतोयस आणि खूप पुढे जाशील हे छान छान मी खाल्लंय त्यामुळे मला माहिती आहे. तुम्हाला हा आजचा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आसोवा आपली सोशल वाहिनी सबस्क्राईब करा. आणि हां मग आपण भेटूच या फूडच्या ठिकाणी. हा हे अप्रतिम आहे पण. Social Wahini.